मणिपूरचे शांततेच्या दिशेने सध्या पाऊल सुरू आहे आणि मैतेई आणि कुकी गटाची प्रथमच चर्चा झाली। मणिपूरमधल्या शांततेसाठी बैठकीत चर्चा झाली। मैतेई आणि कुकी गटामध्ये तब्बल 5 तास चर्चा झाली आहे आणि केंद्र सरकारच्या प्रतिनिधींची या बैठकीला उपस्थिती होती। मणिपूरमध्ये मे 2023 मध्ये हिंसाचार उसळल्यापासून ते मैतेई आणि कुकी या समुदायाचे प्रतिनिधी शनिवारी पहिल्यांदाच समोरासमोर आले। मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि यामध्ये अजूनही सुरू असलेल्या संघर्षाच्या विविध पैलूंवर चर्चा करण्यात आली। राज्यातल्या जनतेला मान्य होईल असे उपाय शोधण्यासाठी चर्चा यापुढे सुरू ठेवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे। गेल्या 2 वर्षांपासून हिंसाचारामुळे तणावग्रस्त असलेल्या मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न वाढवण्यात आलेत आणि ही बैठक त्याचाच भाग असल्याचं सांगितलं जात आहे। आणि मिळालेल्या माहितीनुसार ही बैठक सुमारे 5 तास झाली। मणिपूरचे मुख्य सचिव प्रशांत कुमार सिंग आणि केंद्र सरकारने नियुक्त केलेले संवादक देखील या बैठकीला उपस्थित होते।